नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटापट कमेंट करा. हाय प्रेम, कशी आहेस? हातात मस्त आहे प्रेम. तू कसं आहेस? हाय सागर, रोल नंबर 1 प्रेझेंट मॅडम. थँक्यू सागर, थँक्यू सो मच. आराम करायचं नाही रे, आराम हराम आहे. माणसाचा जीव गेला तरी चालेल, पण लाईव्ह मात्र घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? माणसाचा जीव गेला तरी चालेल, पण लाईव्ह मात्र झालं पाहिजे. आजारी आहात का? हा, जरासं होतं आजार, पण जरासं होतं, गेलं. आता लाईव्ह पेक्षा माणसाचा जीव छोटासा राहिलाय. लाईव्ह महत्वाचा आहे. आता लोक असं विचारणार नाही की बरी आहेस का? नाही. लाईव्ह घेतलंस का? आज घेतलं की नाही असं विचारणार. त्यामुळे मला लाईव्ह स्किप करून चालणार नाही. काळजी घ्या. हो येस, थँक्यू सागर. तुझ्या लग्नाची तयारी कशी चालू आहे? झाली का तयारी? झाली ओके. कधी आहे लग्न? किती तारीखला आहे लग्न? हाय प्रेम. हाय हाय हाय. तेवीस ऑगस्टला, ओके. मस्त मस्त. मंडळी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा तुम्ही कुठून बोलताय, खैले असाय, कुडाळचे कोण असत की नाही सांगा. मी लोकेशन कुडाळ टाकलंय, सो कुडाळचे कोण असत की नाही कमेंट करून सांगा. येस सागर, नक्की येऊ लग्नाला, नक्की येऊ, नक्की येऊ. सीसीवर असणाऱ्यांपैकी कुडाळ, मुंबई आणि महाराष्ट्रातून कुठूनही बोलत असाल तर कमेंट करून नक्की सांगा कुठून बोलताय ते. हाय प्रेम, कुठे गेलास? मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणार कमेंट करा. फक्त 2 लाईक झालेले आहेत. सॉरी. मिस्टर देवराज, हाय मिस्टर देवराज. हाय, कसे आहात तुम्ही? कसे आहात आणि कुठून बोलताय मिस्टर देवराज? ना कमेंट करून नक्की सांगा. साक्षीताई म्हणतात हॅलो ताई, जेवण झालं वाटतं. नाही साक्षीताई, जेवण नाही झालंय अजून. तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवलात का? लाईक डन, थँक्यू थँक्यू साक्षीताई. काय मग बाकी, कसे आहात तुम्ही? तुम्ही जेवलात का साक्षीताई?
नाही अजून जेवले. ओके, आम्ही पण नाही अजून जेवलो. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. ज्यांनी ज्यांनी कमेंट केली त्यांनी लाईक सुद्धा करा. लाईक पण करून टाका पटापटा सगळ्यांनी. माझा पण आवाज गेलाय. मला पण ना ताई ताप आलेला आणि घसा दुखायला लागला आणि सर्दी झाली त्याच्यानं. डॉक्टरकडे जाऊन या ताई. हो जाते जाते डॉक्टरकडे जाते. गरम पाणी प्या. येस साक्षी ताई, तुम्ही गेलात की नाही डॉक्टरकडे? तुम्ही गेलात की नाही डॉक्टरकडे साक्षी ताई? हो जाऊन आले. ओके ओके. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. वर्डोलीकर देवराज. ओके. खूप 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 स्वागत आहे दादा. नमस्कार. मी कोकणातली आहे. कोकणात कधी आलेलात का? कमेंट करून सांगा मला जर कोकणात आलेलात का. खुशी काय चाललंय? वर्दोळीकर देवराज डे अँड हाफ अवर अगो. हे काय अँड हाफ अवर अगो? म्हणजे काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? हा हा काय हा कोकणात आलेलात? अरे वा, खूप छान. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. माझा आज आवाज काय मोठा होत नाहीये, सो प्लीज कमेंट करा. आम्हाला कळेल असं बोला देवराज. हा आम्हाला काही कळतच नाहीये. वर्दोळीकर देवराज हाफ अवर अगो. अगो अगो नको करू. अगो अगो नको करू. पडे पडे तर पडे, धापकन पडे. पडे पडे मिस्टर देवराज, पडे पडे धापकन पडे. येस, यू नो दॅट. पडे पडे. मिस्टर देवराज लाईक करा. जयू, हाय जयू. हाय जयू, कुठून आहात तुम्ही? साक्षीताई म्हणता अरे यार हिंदी आहे. हा नाही, हिंदी पण नाही आहे, वेगळंच काहीतरी बोलतायत मिस्टर देवराज. हिंदी पण बोलत नाही आहेत. बोल म्हणतात जयू.
कुठून आहात जयू तुम्ही? कुठून आहात तुम्ही? कर्जत. ओके, कर्जत वरून आहात का? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीती. आम्ही कोकणातली असून कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ असतात, तर नक्की एकदा पहा जाऊन आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं. जयू म्हणतायत हो. ओके. हाय प्रेम. भारत माता की जय. उद्या आहे आपला स्वातंत्र्य दिन, साजरा करणार आहोत आपण. जय हो प्रीती. की नाही रे बाबा, माझी कशाला जय, माझी कशाला जय, काय करणार. तू काल माझी ठेवलेलीस का प्लेलिस्ट चालू? काल प्लेलिस्ट चालू केलेली का तू? कमेंट करा मंडळी, कमेंटच येत नाही आहेत तुमच्या. कसला काय, सगळ्यांना सांगणार होतो लाईव्ह तुझी बंद झाली. अरे लाईव्हवर नाही ठेवत कोण, मी तुला सांगितलेलं तुझ्या मोबाईलवर चालू ठेवायला, ती ठेवलेलीच का विचारते. मला घराकडनं कॉल आला ना, ते मी तुला सांगितलं प्रॉब्लेम, त्यामुळे घराकडनं सारखे फोन येत असतात. जयू म्हणतायत अरे बाबा, मी बोललेली की जे माझी लाईव्हची प्लेलिस्ट आहे ना, लाईव्हची ती जरी चालू ठेवलीस तरी थेंब थेंब तळे साचे, असं सांगत होते मी तुला. जाऊ दे. मिस्टर देवराज, आपल्याला 250 तास पूर्ण करायचे आहेत. यार मला करायचे आहेत, पण बघ ना, काय नाही काय असं आडवा आल्यामुळे मला करायलाच भेटत नाही. हा, मला 250 मिनिटच राहिलेत की. हाय अमृता. हाय, स्वागत आहे अमृता तुझं कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. जयू म्हणते 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू जयू, तुम्हालाही. अमृताताई म्हणतायत तुम्ही जेवली का? कुठं तू कुठं? मी जेवली नाही आहे अजून आणि मी जम्मूला आहे. येता का जम्मूला सर्वांनी? जयू म्हणतायत सबस्क्राईब कर. येस, सबस्क्राईब मला करा, मग मी तुम्हाला करते. रोहन दादा म्हणते ताई कोकणमध्ये कुठे राहता? रोहन दादा, मी कोकणात कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आणि माझं रोज लाईव्ह असतं. वरडोळीच्या आहे का तुम्ही? नाही, मी नाही आहे वरडोळीची. मगाशी जयू आले. जयू नाही, काय मिस्टर देवराज आहेत.
वरडोळीचे. मी कोकणातली आहे. मंडळी प्लीज पटापट कमेंट करा. देशभक्तीचा अभिमान, तिरंग्याचा सन्मान आणि भारत मातेचा जयघोष सदैव मनात राहो. जय हिंद, वंदे मातरम. येस, भारत माता की जय. मला कमेंट करा पटापटा. आणि जयू दादा प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या शॉर्टवर जाऊन कमेंट करा. मी तुम्हाला करते मग रिटर्न, पण कमेंट करा कोणतं चॅनल आहे तुमचं. रोहन दादा म्हणते 5 लाईक केलं ताई. थँक्यू रोहन दादा. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी रोज लाईव्ह असतो 1:15 वाजता दुपारचं. तुम्ही कुठले आहात रोहन दादा? साताऱ्याचे आहात का? माझ्या इथं पण एक घाडगे ताई आहेत साताऱ्याच्या. वरती केशरी मध्ये पांढरा, खाली हिरवा रंग तू कर. ओके जयू. अमृता बर्थडे, हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. कोणाचे आहे अमृताताई? भारत माताचे. मामन दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रेमने हात पाठवले आहेत. अमृताताई हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे. कुठे आहेस? कुठे आहे म्हणजे? लाईव्ह घेत आहे मी, पण मी तुम्हाला शोधणार कसं म्हणून सांगते. माझे शॉर्टच्या कमेंट, शॉर्टवर लेटेस्ट जी असेल ना पहिली त्याच्यावर कमेंट करा, मग मी तुम्हाला जॉईन करते. ओके. मामन दादा म्हणताय तुम्हाला लाईक केली आहे. BBN हाफ अवर अगो, हाफ अवर अगो. येस. शाळेत एवढंच शिकवलं का मिस्टर देवराज? माही तेरेले. माझा आई बर्थडे, तुला देतो गुड डे. हे भगवान, माझा आहे बर्थडे, तुला देतो गुड डे. वा वा वा. इंस्टाला फॉलो कर मला. येस, मलाही करा. माझे पण चॅनलचे या डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक, तिथून करा. मी फॉलो बॅक करते. अमृताताईमध्ये हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. वाव प्रेम, खूप छान. खूप छान, खूप छान. खूप छान. मिस्टर देवराज म्हणतायत बटेटी हे असं निरंजन जगणे अशक्य असल्याचे ते आपल्या देशात अजूनही काय आहे. जे अमृता म्हणते जिल्ली आमची, काय बोलतोय त्याला काहीच अर्थ नाहीये.
प्रेम, हॅलो. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, मानसाने मानसाशी मानसा समवागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे वागणी, मानसाने मानसाशी मानसा समवागणी. थँक्यू डॉक्टर आणि पार्थ प्रवार. हा हा रे तुला काय सांगू राव. वामन दादा तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर 3 लाईक 3 कमेंट केली आहे. थँक्यू वामन दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. मम्मा इथे एक मिठाई होती ना. थँक्यू वामन दादा, थँक्यू. जागतिक आदिवासी दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. तुम्हालाही अमृता. 15 ऑगस्ट दिनांक हार्दिक शुभेच्छा. स्वतंत्र दिन आहे, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्टला लाडू भेटणार. हॅपी बर्थडे टू यू. थँक्यू. चला सर्वांनी कमेंट्समध्ये तिरंगा फडकवूया. भारत माता की जय. जय हिंद, वंदे मातरम. चला कमेंट करा आणि त्यामध्ये तिरंगा पाठवा पटकन. पट पट पटापट. हॅपी बर्थडे टू यू जी. हॅपी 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 बर्थडे. हॅपी बर्थडे गाते चलो. हॅपी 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 बर्थडे. हॅपी बर्थडे टू यू जी. केक शेक है तो खिलाओ जी, ऐसे तो बुड्ढे होते रहोगे और जब होंगे. हैप्पी बर्थडे टू यू जी. केक शेक है तो खिलाओ जी, ऐसे तो बुड्ढे होते रहो. तुमचं नाव सांगाल का मला? इंग्रजी येत नाही. माझं नाव आहे प्रीतिया. प्रीतिया आहे माझं नाव. वामन दादा कमेंटचा रंगात तिरंगमय करूया. येस मंडळी, चला टाका बघू तिरंगा. टाका बघू कमेंट्स मध्ये तिरंगा लिहून टाका. भारत माझा देश, माझा अभिमान. येस. भारत आपली शान. बरोबर की नाही? भारत आपली शान आहे. शान मंडळी. शाळेत जेव्हा आपण शाळेत जायचो, रॅली काढायची, काय मजा यायची यार घोषणा द्यायला. बरोबर की नाही? शाळेतल्या रॅलीमध्ये 15 ऑगस्टची, 26 जानेवारीची.
सीसीवर कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. फक्त प्रेम आहे सीसीवर वाटतं, बाकी सगळे गायब. ये कैसा बाई. मामन दादा 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू मामन दादा, तुम्हालाही 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या देशबांधवांनो, आपला तिरंगा ही केवळ ध्वजाची ओळख नाही, तर आपल्या शौर्याची, एकतेची आणि स्वाभिमानाची निशाणी आहे. चला देशाच्या प्रगतीसाठी एकजुटीने पुढे जाऊया. जय हिंद, वंदे मातरम. वंदे मातरम. भारत माता की जय. पंधरा ऑगस्ट 26 जानेवारी म्हटलं की शाळेत ना सकाळी सकाळी ती देशभक्तीवरची गाणी लावायचे ना, तेच आठवते यार शाळेतले. या देशाची उत्तर सीमा इंच इंच लढवू. या देशाची उत्तर सीमा इंच इंच लढवू. अभिमान धरू, बलिदान करू, चल इंच इंच लढवू. हॅपी बर्थडे 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य आपल्यास अनेक वीरांच्या बलिदानातून मिळाले आहे. त्यांच्या त्यागाचा सन्मान करत देशाची एकता, अखंडता आणि प्रगती जपूया. येस, राईट. हे आपल्याला जे स्वातंत्र्य भेटलंय, आपण मनसोक्त आणि शांततेत जे जगतोय ना, ते इतर देशांमध्ये नाही आहे. ते फक्त आपल्या भारतातच आहे. त्यामुळे आपण खूप लकी आहोत की आपण जे आपले वीर फौजी आहेत ते देशाचं संरक्षण करतायत, म्हणून आपण आरामात जगतोय. बरोबर की नाही? या देशाची उत्तर सीमा इंच इंच लढवू. या देशाची उत्तर सीमा इंच इंच लढवू. बलिदान करू, इंच इंच लढवू. आमच्या ना शाळेत ना 8 ऑगस्टला ना हे करायचे, क्रांतिकारक जयंती असायची ना, त्यामुळे मग समूहगीत स्पर्धा असायची. त्यात नंबर काढले जायचे. त्यामध्ये गाणी असायची. चल गीत रंगीत गणगणा, नटली सजली गणगणा, निंदिनारा निंदिनारा निंदिनारा. आपला भारत विविधतेत एकतेचा देश आहे. ही एकता आणि देशप्रेम सदैव जपूया. तिरंग्याची शान आणि भारताचा मान नेहमी उंच ठेवूया. येस. आणि आता पण लोक काय करतात, उद्या 15 ऑगस्ट आहे, खूप झेंडे घेणार, काय काय करणार, गाडीला लावणार आणि दुसऱ्या दिवशी ते रस्त्यावर असणार. मला सगळ्यांना सांगायचं आहे एवढंच की जर तुम्हाला त्याची मान राखता येत नाही ना, तर त्याला तुम्ही हात पण नका लावू. मग
नका करू तुम्ही, सेलिब्रेशन नका करू झेंडा घेऊन. पण दुसऱ्या क्षणाला, दुसऱ्या दिवशी त्या क्षणाला तुम्ही त्याची किंमत कवडीमोल करून टाकतात काही काही लोक. ते मला नाही आवडत. पायलचं आता काही राहिला नाही. आदेशाची उत्तर सीमा या देशाची उत्तर सीमा. तिरंगा आपल्या शौर्याची आणि स्वाभिमानाची ओळख. देशप्रेम फक्त शब्दात नाही तर आपल्या कृतीतही दिसू देऊ द्या. येस ना, मग मला तेच म्हणायचं आहे की म्हणजे आपण आपल्या मुलांना पण समजवायला पाहिजे, शिकवायला पाहिजे की तिरंग्याचा मान कसा राखला जातो. फक्त घोषणाबाजी करून किंवा ज्या दिवशी 15 ऑगस्ट असेल त्या दिवशी झेंडे फडकूनच देशप्रेम असतं असं नाही. तर त्या झेंड्याप्रती म्हणजे भावना असल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. नाहीतर आज आपण आपल्या पोरांना भरपूर झेंडे घेऊन देणार, उद्या ती पोरं कचऱ्यात टाकणार, कुठे डस्टबिनमध्ये असतील, कुठं काय रस्त्यावर फेकलेले असतील. मी कोकणातली आहे दादा, मामन दादा. त्यामुळे शिकवा जरा मुलांना पण सांगा की देशात पहिलं स्वतः आचरणात आणून मग मुलांना पण सांगा. तिरंगा आपल्या शौर्याची, स्वाभिमानाची ओळख. बरोबर आहे हे. आपला तिरंगा हा केवळ एक ध्वज नाही तर आपल्या देशाचा अभिमान, स्वाभिमान आणि शौर्याची निशाणी आहे. स्वातंत्र्यवीरांनी दिलेल्या बलिदानामुळे आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत. येस, राईट प्रेम. म्हणूनच तिरंगा फडकवताना त्याचा सन्मान आणि त्याचं पावित्र्य जपणे ही आपली जबाबदारी आहे. कृपया तिरंगा रस्त्यावर किंवा कचऱ्यात पडू देऊ नका. कार्यक्रमानंतर तो सन्मानाने सुरक्षित ठेवा. येस, आणि ते तुमच्या म्हणजे मुलांनाही शिकवा, कारण आपला भारत देश बनतोय लहान मुलांपासून. मी विदर्भावरून बोलत आहे. ओहो, ओके वामन दादा, खूप छान. विदर्भाला पाऊस पडतोय का? विदर्भाला पाऊस आहे का वामन दादा?
देशाची उत्तर सीमा. माझा लंच खतम झाला. मी ड्युटीवर आहे, मला काम करायचं आहे. ओके वामन दादा, बाय बाय, टेक केअर. तिरंगा आपला अभिमान आहे, त्याचा सन्मान करणे प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. येस प्रेम, बरोबर बोलतोयस तू. बाय वामन दादा, बरोबर बोलतोयस प्रेम, आपलीच जबाबदारी आहे. बाय वामन दादा. अडचणी किती मोठ्या असल्या तरी जिद्द मोठी असेल. विजय अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी जिद्द मोठी असेल तर विजय नक्कीच असतो. देशाने आपल्याला स्वातंत्र्य दिलं, आता आपल्या मेहनतीने देशाला प्रगतीकडे घेऊन जाण्याची वेळ आहे. येस, खूप छान प्रेम. थांबायचं नाही, हार मानायची नाही. थांबायचं नाही, हार मानायची नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि पुढे चालत राहायचं. खूप छान. खूप हो. जय हिंद, जय हिंद प्रेम.
आजचा सुविचार परिस्थिती कशी असो. हाय सुनीता ताई म्हणतात हाय हाय प्रेम. आजचा विचार परिस्थिती कशी असो जिद्द सोडू नका. कारण प्रयत्न करणाऱ्यासाठी यशाचा मार्ग नेहमी खुला असतो. येस, प्रयत्नार्थी परमेश्वर. प्रेम प्रयत्नार्थी परमेश्वर. सुनीता ताई म्हणतात हाय प्रेम. अरे बापरे, सुनीता ताईंनी हाय केलंय प्रेमला. सुनीता ताई मला नाही बोललात हाय. सुनीता ताई सुस्वागतम. प्रेम बोलतोय. सुनीता प्रेम बोलतो हाय. वेळ बदलायला वेळ लागतो पण स्वतःला बदलण्याचा निर्णय एका क्षणात घेता येतो. वा वा वा, बरोबर आहे. वा वा वा, खूप छान. हार्ट यायला लागलेत. कोण पाठवतंय हार्ट? माझ्यासाठी कोण पाठवतंय? वेळ बदलायला वेळ लागतो पण स्वतःला बदलण्याचा निर्णय एका क्षणात घेता येतो. वा वा वा. अक्षय दादा आज कुठे राहिला प्रेम? चल प्रेम, मी असं चालू ठेवते. काय मला कंटाळा आलाय, खोकला लागतोय. लाइक करते रहो रे बाबा, लाइक करते रहो बाबा. इधर कोई इसी पे ही नहीं रुक रहा है रे बाबा. 3 लोग होते फिर एक लोग गायब हो जाता है, फिर 2 रहते फिर 1 लोग गायब हो जाता है. आवाज देत जा मी कमेंट करा सीजीवर कमेंट करा. स्वप्न तीच खरी असतात जी पूर्ण करण्यासाठी झोप विसरून मेहनत केली जाते. यस प्रेम. प्रेमला नोटिफिकेशन येतात का विचारा. प्रेम, तुला माझ्या नोटिफिकेशन येतात का? सुनीता ताई विचारतायत. माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येते, त्याला येते म्हणून तो पटकन येतो लाईव्हला आल्या. येतात. येस.
सुनीता ताईंना येत नाही माझे नोटिफिकेशन, काय प्रॉब्लेम असेल प्रेम? मला सूचना येतात, नोटिफिकेशन नाही येत. प्रेमला सूचना येतात, तो मराठी बोलतो. मालवणी नाही होता. प्रेमला मालवणी येत नाही. प्रेम तुका मालवणी येतं रे? तुका मालवणी येता की नाही? हे रायगडचं आहे. रायगड वाढल्यांना मराठी येतो है ना? शुद्ध मराठी येतं. हम्म. आमच्यासारखे नाही. नाही, आगरी आहे. आगरी येत असेल. मालवणी कशी येणार बरोबर? तुला अशी आगरी येत असेल ना लँग्वेज? काय माहिती, आवाज आला मला. आमचं ऍक्सिडेंट झाला ते तर काय सुनीता ताईला पाल करू ना. ते लाईव्ह मध्ये नाही बोलू शकत कारण इथल्या पण बघतात ना. त्याला माहितीये, मी सांगितलं. प्रेमला सगळी खबर आहे. हो ना प्रेम? तुम्हाला पण विचारत होता आमची काय गलती नाही. सुनीता ताई कशी आहे. मालवणी समजते, बोलतो पण. वा वा वा, ऑलराऊंडर. आमची ना तशी अशुद्ध मराठी. आमचं खन्ना म्हणजे हो झाला की. माका तुका इतकंच येतं. पुण्या घेतलाय काय घेतला काय माहिती. माका तुका, बरं बरं. माका वया, तुका वया. माका देतो, तुका बी नाही देऊचं. जाते ताई. दादांना आणू. दादा नानो गाडी पडली बंद तुमची घेऊन या बंद. हा जावा. मी म्हटलं बरं. बंद पडली म्हणजे तशीच घेऊन गेले वाटतं ते. किक चालू केले होते, आता लावले रिपेअरिंगला. हा हा बघा असं केल्यास बरोबर लावते माणूस. झालं का काम? कुछ पाणी मतलब कशासाठी खोटं बोलणं गरजेचं आहे. मका तुका आणि खा मका. देव तुमका नक्की यश दितलो. दितलो. देवने रे बाबा. अजून 250 तास कंप्लीट करूचे असं. 250 तास कंप्लीट करूचे. माका नको. माका एक बिस्किट दे ना.
म्यूट करून बसते. आपलो देव तुमका नक्की यश दितलो. आपलो कोकण आपलो मान, हिरवो डोंगर निळो समुद्र महान, मातीत हाय मायेचो गंध, मनात हाय कोकणचो छंद. वा वा वा. नारळी पोपळी डोलत रवात, सागराची लाट गीत गावात, किती लांब गेलो तरी कोकण आपलो मनातच रवात. वा वा वा. मस्त मस्त प्रेम, खूप मस्त. सगळी माणसं गायब झाली, फक्त आमचं प्रेमच माझ्या लाईव्ह मध्ये राहिलं. फक्त 9 मिनिटं आता लाईव्ह घेतलंय, मी बंद करतोय. कोण बोलतोय? माका मालवणी येत नाही. मस्त येता मरे तुका मालवणी. विजय दादा लाईक नंबर 9. ताई श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू आणि युअर फॅमिली. ताई लंच झाला काय? काय स्पेशल आज? असंच स्पेशल काही नाही दादा, रोजचं जेवण. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही दादा? खूप दिवसांनी आलात. खूप छान. आज अपना स्पेशल मिसिंग है, बट विदाउट मे बी आप क्यूट लगते हो. यस, मेरा चश्मा मिसिंग है. भूल गई लगाने के लिए. कोण बोलते? माका तर मालवणी बोलाक येत नाही. नाव सांग. सुनीता ताई असत ती. विजय दादा माझा वेब सिरीज 2 वीक्स बॅक फिनिश झाला. नेक्स्ट मूवी मला मिळाला मुझे सेकंड डे मे. वाव, खूप छान. पण मला तर तुमचे कुठलेच मूवी मला बघता आले नाही आहेत. कुठल्या वेबसाईटवर कुठे आहेत हे मला तुम्ही काहीच सांगत नाही. 3 आवर्स का मूवी है, थिएटर में आने वाला है. ओके. सुनीता ताई गेल्या मुलांना आणायला, सॉरी दादांना आणायला गेल्या. स्वप्नील जोशी आणि साई तामणकर एक्ट्रेस है. अँड माय फेवरेट साई पल्लवी आहे. तुळजा भवानी आईच्या रोल करत आहे पल्लवी मॅम. ओके. मूवीचं नाव काय आहे तुमच्या? प्रेम आता मी संपवते लाईव्ह. आकाश नारायणकर यूट्यूब चॅनल नेम आहे, प्लीज बघा. ओके ओके. आकाश नारायणकर. एवढे मोठे ऍक्टर्स आहेत आणि ते यूट्यूबला टाकलेत मूवी. 1 मिलियन लाईक्स आले आहे आणि 6 मिलियन व्ह्यूज आले आहेत. सगळे स्वामींची कृपा. पण एवढे मोठे ऍक्टर्स आणि फक्त यूट्यूबला मूवी टाकतायत, हे काय मला पटलं नाही बाबा. विजय दादा
सुनीता ताई लय शाने आहेत, कमेंट्स करायची वेळ आली म्हटल्यावर थेट गायब. हा गेल्या, त्यांना नोटिफिकेशनच येत नाही. विजय दादा, तुमची मूवी डायरेक्ट थिएटर मध्ये यायची सोडून युट्यूबला कशी काय येते? एवढे मोठे ऍक्टर्स ते पण युट्यूबला डायरेक्ट टाकतात. मला तर सूचना येतात. येस, तुला सूचना येतात, सूचना. ओके ओके, तो थिएटरला येणार आहे का? आणि तुम्ही आता युट्यूबचं नाव सांगितलं, ते कशासाठी सांगितलं मग? ओके विजय दादा, मी बघते. चालेल मंडळी, आता मी लाईव्ह संपवते. बाय बाय, मला एक फोन येतोय.